फूडी महाराष्ट्रात आपले स्वागत आहे। तर आता श्रावण महिना आलेला आहे ना, तर श्रावण महिना आला म्हणजे पहिला सण नागपंचमी येते। पण नागपंचमीला उपवास धरतात, नैवेद्य त्यासाठी करायचा आहे। तर मी आज उकडीचे कानवले बनवणार आहे, कारण हे नैवेद्य नागपंचमीच्या दिवशी नागोबाला नैवेद्य दाखवायला नेतात। तर आपण आता उकडीचे कानवले ह्याची आपण काय साहित्य लागतं ते पाहू। उकडीचे करंज्यासाठी मी एक वाटी खोबरं खिसून घेतलंय, एक वाटी छोटी गूळ घेतलाय, वेलची आणि जायफळ हे किसून मी घेतलेलं आहे आणि त्यासाठी तूप पण आहे। तर आपण आता सारण बनवायची तयारी करू। एक चमचा आपण साजूक ते तूप घालू। आता आपण तूप घातलेलं आहे, तर खोबरं घालू। आता खोबरं भाजून घेऊया। मी साजूक तुपामध्ये केलेलं आहे सारण बनवते। तर हे तेलात पण बनवतात, ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे करायचं। तुपाने काय होतं, आपलं सारण खमंग होईल आणि वास चांगला येतो। आता आपण गूळ घालू। आता गूळ पण घातलेला आहे, तर आपण गूळ खोबरं मिक्स करून घेऊया आपण सारण बनवण्यासाठी। आपल्या आवडीप्रमाणे गोड करायचं। सारण आपलं तयार झालेलं आहे। तर आता आपण हे वेलची आणि जायफळ हे दोन्ही हे आपण मिक्स करू। आता आपण हे थंड व्हायला ठेवू, म्हणजे हे सारण घट्ट होईल। आपण गॅसवर ठेवलं तर तो गुळाला पाणी सुटतं। आता गॅस बंद करू। एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तर आपण त्याच्यात चवीपुरतं मीठ घालू आणि थोडंसं तूप घालू। मिक्स करून घेऊ। थोडं थोडं पाणी घालून पीठ मळू। एकदम पाणी घालायचं नाही, आपल्याला चपातीचं पीठ मळतो असंच मळायचं। हे पण एक कप पिठासाठी, पीठ मळण्यासाठी हा अर्धा कप पाणी भरपूर होतं। पीठ मळून झालेलं आहे, तर ह्याला आपण एक 10 मिनिटं झाकून ठेवू। ह्याला 10 मिनिटं झाकून ठेवू आणि त्यानंतर आपण
कानवले बनवू. कानवल्याचे सारण थंड झालेलं आहे आणि पीठ पण आपलं पिठाला पण 10 मिनिटं झालेले आहे. तर आता आपण लाटून घेऊ. आधी हे सगळं आता लाटून घेऊया आधी आणि मग सारण भरूया. ह्याच पद्धतीत आपण सगळे लाटून घेऊया. आधी लाटून झालेलं आहे तर आपण आता सारण भरू. आता आपण लाटून झालेलं आहे तर आता करंजी कानवला बनवायचा. त्याला असा आपण शेप देऊ. आता आपण लाटून झालेलं आहे तर आता करंजी कानवला बनवायचा. आणि ह्याच पद्धतीत आपण त्याला असा सगळे कानवले शेप बनवायचे आणि मध्ये सगळे कानवले ठेवायचं. आता आपण उकडायला ठेवूया. पाणी गरम झालेलं आहे. आता आपण उकडून घेऊ. साळण आपली लहान आहे. याला 10 मिनिटं तरी आपण उकडायला ठेवायचं. 10 मिनिटं झालेले आहे तर आता आपण गॅस बंद करू. आता आपण थंड झाल्यानंतर आपण काढून घेऊ. तर माझ्या मैत्रिणींनो, नागपंचमीची ही रेसिपी कशी वाटली? हे नागपंचमीचे नैवेद्याचे कानवले बनवलेले आहेत. तर हे तुम्हीही असेच करा आणि माझ्या कमेंट बॉक्समध्ये कळवत जावा. तुम्हाला माझी कुठलीही रेसिपी आवडली का हे मला कळवत जावा. तर मग हे नागपंचमीची कशी वाटली रेसिपी? तर माझ्या मैत्रिणींना नागपंचमीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि हा म्हणजे महिलांचा, लहान मुलींचा सण आहे. हा खूप आनंदीचा सण असतो बायकांचा, लहान मुलींचा. खूप खूप गावाला तर ना खूप झोपाळे घेतात, खेळतात, फुगड्या, झिम्मा असे बरेच प्रकारचे नागपंचमीचे खेळ असतात. हा महिलांचे, लहान मुलींचे. तर खूप आनंदाने तुम्ही साजरा करा. तर ही माझी रेसिपी आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.